शेती करणाऱ्या लोकांका जो हे तांदूळ देऊ राहिले ते लोकांनी त्याच्यामुळे शेतीत परिणाम केले नाही. हा या पण बरोबरच आहे. चुकीचं शेती करीत नाहीत लोक त्याच्यामुळे. हा तांदूळ फुकट येतात. एका माणसाका अंत्योदय म्हणून त्याका 35 किलो धान्य. हा. कोण आधी 1 किलो धान्य दिवसा खाता का? म्हणजे महिन्यात 35 किलो हो एवढा. एका माणसाका. मग कशा कोण शेती करीत. बरोबर आहे. मग शेती काय करती. तर मित्रांनो आता 9 वाजतात आणि चहा वगैरे पिऊन झालाय पूनमकडे आणि एक रेसिपी पण शूट करून झाली आहे इलायती शेगुल. तर ती आपल्या मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर आहे. एव्हाना तुम्ही बघितली पण असेल आणि नसेल बघितली तर व्हिडिओच्या शेवटी मी लिंक देईन. नाहीतर आपल्या चॅनलवर मालवणी रायता खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे चॅनलची, तिथेही जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तेवढ्यात आपला बाबू आलेला आहे आणि डायरेक्ट त्याच्यात दिसेल तुम्हाला आल्याबरोबर तो नाश्त्याला बसलेला आहे. आणि आता सगळं करून आम्ही भाऊजींबरोबर चाललो आहे फणस काढायला. आणि होय हा आबा नाही येतो आबाची जरा बघूया काय खबर. हे 2च कोपरे उरलेत ना. हे आता एक तर चालू केले नाही. आबा अरे आबा काय काय जायचं नाही मग ना. तर अशा प्रकारे आबा आपलं मग्न आहे. हे आबाचं घर आणि ही सगळी शेती. पोट भरला नाही रे. नाही लाडू खाल्ले पण नाही आले. आपण बघितलं ना नाही वाटतं अजून. मन लावून चालू. मग फसवलं नाही ना. हा बसवल्या का येतंय म्हणून सांगलं बाबू आम्हाला येता येणार कुठं घराकडचं का वेल्डिंग तुटला. तो वेल्डिंग तुटला तर काय झाला. मग बांधा किरड गेली माझी. सुटता कसा. अरे ते दांडकोच वरतून सुटलो. आबा हा? एकट्यान केला या सगळा. एवढा भारी असतो. की आबा झाला सर्व होतो हो एवढा फिनिश. सर्व होतो सर्व बाप होतो मग. आणि आम्ही उभे राहून बघता तुमका पिट्टवच्या मार्गा का. हा टेकून बसला म्हणतात. पाय टेकला होय जमिनीत. नेरी झाली का. जोरच त्याला आम्ही नेरीसाठी येलो. आता झाली ना पुणग्याडे थंय काय नाही मिळाक म्हणून म्हटलं हे गेला लोक कंटाळली रे शेती काजी लावती नाही तर काय करत. शेती करणाऱ्या लोकांका जो हे तांदूळ देऊ राहिले ते लोकांनी त्याच्यामुळे शेतीत परिणाम केले नाही. हा या पण बरोबरच आहे. चुकीचं शेती नाही करीत नाहीत लोक त्याच्यामुळे. हा तांदूळ फुकट येतात. एका माणसाका अंत्योदय म्हणून त्याका 35 किलो धान्य. हा. कोण आधी 1 किलो धान्य दिवसा खाता का. म्हणजे महिन्यात 35 किलो हो एवढा. एका माणसाका. मग कशा कोण शेती करीत. बरोबर आहे. मग शेती काय करती. सरकारच्या योजना काय उपयोगाची नाहीत नाही तुमच्या. नाही चुकीच्याच येत नाही. हम्म. त्यापेक्षा तुमका शेतीक काहीतरी देऊ खोया बी बियाणा वगैरे. कोण दहीभाऊचे लोक हा. नारियाच्या मळ्यात येऊन नारियाच्या मळ्यात येऊन दहीभाऊच्या गाडी येऊन शेती करतो. हा. आणि शेतकरी म्हणून हा. जी काय 4 महिने 2000 रुपये मिळतो हा. ते खाता कोण मुंबईवाले नोकऱ्या कसलेले. भारी योजनात म्हणजे. हा या आंध्राचा आणि कुत्रा पीठ खाता नाही तू का करून दे खरं. बरोबरच आहे. म्हणजे या लोक सरकारपर्यंत जाऊ कोया. नाही सरकार का डोळेच नाही.
जो माणूस हम्म. भात त्याच्या घरात तांदूळ सोपतच नाही हम्म. दुकान होय होय ता माका कळाला गाव गाववाले ते तांदूळ नाही सपतच नाहीत खरंच. 40 रुपयात दुकानात तांदूळ मिळतात तर तो माणूस 20 रुपयात लोकांच्या गळ्यात बांधता हा. घरातले सोपत नाही म्हणून. हा या बरोबर. एवढी शेती करता तो आणि त्याचं नाव अंत्योदय मोदी. कशात अंत्योदय मोदी म्हणजे त्याका सुद्धा ते 35 किलो 80 रुपयात तांदूळ मिळतो. म्हणजे 35 किलो 80 रुपयात. हो धान्य 35 किलो 10 किलो गहू आणि 25 किलो तांदूळ. भारी आहे. माका आता गावागत नाव टाकू गया रेशन कार्डावर. भारी प्रस्ताव आहे. बंद होतं नाही ता आधी कोरोनाचा आधी राशन बंद झाला काय सांग. नाही झालं अजून चालू आहे. अजून कोरोनाचा चालूच आहे. कोरोना गेला ना सरकार का डोळे नाही म्हणते का त्यांनी मेलो तर आपलं कोरोना मेलो चल. प्रकारे आबा चिखल करतात लेवल करतात बुटं नाही घालत रे. घालतात. चल मग चल जमसन करणी बाय बाय कर. होय होय हा चिखलात एकदा बाहेर आमचं तो बा अजून कोविची मरणच काढलेलं मला जामसडकरनी. चला अशा प्रकारे आबाचं काम चालू आहे शेतीचं. आता मग खाली उतरत होतं. आणि आपण जाऊया फणस काढायला. भाऊजी थांबलेत तिथे. कापा फणस काढायचा आहे. चला फणस हा काय वर हा खाऊ कोय वा पिकू काढता काय हो. हा दिसतास पावसात अगत परत असत गळत नाही रे. हे काय सगळं पुष्कर झालेलो खाली ह्या झाडा. मग तात तर बोललंय बुलबुल झाला पावत नाही. तर भाऊजी गेले कारण की फणसावर चढायला मिळणार नव्हतं. बुळबुळ झालेलं आणि ते जवळपास शिडी पण नव्हती. तर फणसाचा प्लॅन झाला कॅन्सल. आता मी पण घरी आलो. आता एडिट करूया नाही तर आजचा व्हिडिओ काही तुम्हाला बघायला मिळणार नाही. आता एडिटिंगला बसूया आणि नंतर आपण एडिट करून झाल्यावर मासे पकडायला जाणार आहोत. आणि तो मासे पकडण्याचा व्हिडिओ तो वेगळा असेल, या पार्टमध्ये नसणार आहे. तर चला आता बघूया नंतर पुढे काय काय होतं. संध्याकाळी वगैरे लाईव्ह व्ह्यू करणार आहेत की नाही. बाबलो म्हणता लाईव्ह करूचा. बाबल्यावर आहे. बाबलो बायको घेऊन लाईव्ह करणार असं चालू आहे त्याच्या मनात. बघूया आता काय होतं. आता चला बाय बाय. तर मित्रांनो फणस काढूचो प्लॅनिंग नव्हतो पण आता लगेच ठरलो की काढूचो. लहान फणस आहे आणि व्हिडिओ एडिट करतात त्यामुळे स्वतः मी इलय. खयच्या फणसाचो काढता. पाऊस असल्या कारणाने बुळबुळीत टिकतो कापवा त्या बारकेर. पिकलो की पिको मग काढ मारा दे. मग आधी पिको खाऊक मिळत. घेणार कसो पडातो नाही ना.
ना हा पडतलो मधल्या सारखा ठेवा दी रवलो देव यो पिकलो. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही फणस काढला 2 एक पिकवा बघूया आता फोडला तो फोडताला. येईने कैरे गेलो हे पिको गावलो पिको होय. तर मित्रांनो आता आपण कापो फणस फोडता बघूया. फॉरेनचो घर आहे एवढे नको घालू. आई मनात पेपर कोणी छपवलाय. नुसतंच घरी वाटतं. त्या दिवशी ह्याच्यातलंच होतो. काकी बॅग चरकांडल्या इथेच काढून घे काकी. फणस हवो कापो खय गेली गे. फणस हवो कापो काढून द्यावा तिका इथं. मस्त हो. हे विनू तू खाणार भारी आहे फणस. बस ना बस झालं तुमका कशा येता बरं वास येता. हे विनू ये रे. चला तर मित्रांनो आता फणस खाऊया आधी नंतर पुढचा बघूया काय तर. नीट हय बघ. तर मित्रांनो आता बाबल्याच्या अंगात वाळावरची म्हातारी गेलेली आहे. म्हातारीचा भूत लागलेला. काहीतरी सांगत इली म्हातारी इली. काय गो तू प्रतिभाचा चिडू ना होय ना. असा काय दात काढून असत खुळावलेला दिसतासा वाटताय का पिराकडचा लागला. होय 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 काय असा काय दात पुढे काढून असता का दुसरा काय गेला. कोण दुसरा. हा आणि लग्न झालेला. हा आता हा तया तू भाबलो मरता तिकडे मर काम करू आणि तू काय तुका सांग ना. तो जीव वर काढलं.